मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तब्येत वगैरे चांगली आहे ना तुमची? तर आमच्या व्हिडिओंना खूप छान प्रतिसाद येत आहे, त्याचा तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या व्हिडिओमध्ये आम्ही फक्त रेसिपी नाही शेअर करणार, त्याच्यामध्ये ब्लॉग असणार आहे, कुकिंग असणार आहे, होम डेकोरेशन असणार आहे, डेली रुटीन ब्लॉग असणार आहे, चाइल्ड केअर, हेल्थ केअर, बॉडी केअर, हेअर केअर, म्हणजे सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी भेटणार आहे. त्याच्यामुळे आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आतापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ नाही बघितलेले आहेत तर नक्की बघा. आईस्क्रीमचे व्हिडिओ, पापडाचे व्हिडिओ त्यांना खूप छान प्रतिसाद आलेला आहे, त्याच्यामुळे तुमचा खूप खूप आभार आहे. तर आपण महाराष्ट्रमध्ये राहता, मग आपल्याला माहिती आहे की धिरडे कसे राहतात. भरपूर जणांना धिरडे बनवता येत नाही, त्याच्यामुळे आपण आज शिकणार आहे धिरडे कसे बनवायचे. महाराष्ट्राची शान, जावईचा मान ज्याला म्हणता आपण धिरडे. तर रसपोळी आणि धिरडे आणि ते खूप प्रसिद्ध आहेत महाराष्ट्रामध्ये. स्पेशल करून ज्या लातूर साईडमध्ये राहतात त्यांच्याकडे, कर्नाटकमध्ये हे धिरडे खूप खूप फेमस आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर हे व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला खूप छानपणे येणार आहे, काहीच अवघड नाही आहे. धिरडे म्हणजे डोसा, सिंपल तुम्ही त्याला डोसा पण म्हणू शकता. त्याच्यामध्ये मी नक्की नंतर सांगणार आहे की त्याला तुम्ही डोसा म्हणून कसं खाऊ शकता. पण आता हे धिरडे म्हणजे खूप छान आहे. आणि पण मेन हे असतो की सगळ्यांना हे जमत नाही, थोडेफार तुटतात, त्याच्यामध्ये प्रमाण जर कमी जास्त असलं की मग ते जर धिरडेचा जर टेस्ट आहे ते येत नाही. त्याच्यामुळे आपण आज धिरडे बघणार आहोत की धिरडे कसं बनवायचं आहे. आमरससाठी तुम्ही आपल्या जावयांना बोलवत असाल, कोणते तुमचे सोयरे पाहुणे तुमच्या घरी येत असतील, आणि हे मेचा महिनाच राहून जातो आमरसाचा स्पेशल. त्याच्यामुळे आपण आज धिरडेची रेसिपी बघणार आहे आणि तेही आमरसासोबत. चला मग सुरू करूया. आणि आमचा अजून एक चॅनल आहे एक्सेस फॉर सक्सेस, जिथे मी बँकिंगचे विषय शिकवते. तर तुमच्या पाहुण्यामध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये, फ्रेंड्समध्ये कोणी असतील जे बँकिंगचे किंवा कोणतेही स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे तर त्यांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देते. एक्सेस फॉर सक्सेस त्या चॅनलचं नाव आहे आणि त्याच्यावरती जाऊन तुम्ही टॅप करा, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ त्याकडे भेटणार आहे. तर नक्की त्या चॅनललाही आमचं तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. तर त्याला पण खूप छान प्रतिसाद तुम्ही देता. तेवढी मराठी जमत नाही, तर चुकलं तर थोडं माफ करा. आणि परत एकदा तुमचं सगळ्यांचं खूप खूप आभार आहे. चला मग सुरू करूया आपण धिरडे बनवायचं. चला मग आपल्याला जे धिरडे बनवायचे आहे त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे 3 वाटी बेसन पीठ लागणार आहे त्याच्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये आपण वापरणार आहोत 3 प्रकारचे पीठ. एक आहे बेसन पीठ, दुसरं आहे ज्वारीचं पीठ आणि तिसरं आहे गव्हाचं पीठ. पण त्याचं प्रमाण जर चुकीचं झालं तर तुमचे धिरडे चांगले नाही होणार, किंवा खूपच सुटणार आहे, नाहीतर खूपच कडक होणार आहे, असं होऊन जातं. त्याच्यामुळे प्रमाण खूप गरजेचं आहे. ही महाराष्ट्रामध्ये लातूरकडे किंवा कर्नाटकमध्ये खूप जास्त, मराठवाड्यात खूप जास्त फेमस आहे. उन्हाळ्याच्या दिवसात जेव्हा आमरस येतो तेव्हा खूप जास्त प्रमाणात ते धिरडे बनवले जातात तिकडे. तर आपल्याला 3 वाटी बेसन पीठ घ्यायची आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. 3-1-1 ह्या रेशोमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्याला व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे गाठे पडता कामा नये. कारण जर गाठे पडले तर तुमच्या जे डोसा तुम्ही टाकणार आहे, जे बॅटर आहे, तर ते खूप मध्ये गाठे येऊन जातील. त्याच्यामध्ये एकदम सॉफ्ट आणि एकदम पीठ भिजवल्यासारखं, गाठ न पडू देता एकदम छानपैकी त्याला आपल्याला कालून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जिरे ओवा पूड टाकलेला आहे, चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे कलर येण्यासाठी, आणि मिरची टाकायची आहे, फक्त नावासाठी टाकायचं आहे कारण धिरडे तिखट नसतं आहे. आणि वरून आपल्याला टाकायची आहे कोथिंबीर. आणि त्याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला किसलेला कांदा. किसलेला कांदा टाकायचा मेन कारण हे असतो, कारण ज्याच्यामध्ये बेसन पीठ असतो, ज्वारी, तिन्ही प्रकारचे पीठ असल्यामुळे तो पोटमध्ये म्हणजे पोट फुगून जातो, म्हणजे जे म्हणता आपण गुप्प होऊन जातं. त्याच्यामुळे कांदा जर टाकला ना तर पोटाचा काही त्रास होत नाही सहसा, अशी माझी आजी म्हणत होती. त्याच्यामुळे मी हे सांगितलं तुम्हाला. आता किसलेला कांदा टाकायचा आहे. कांदा जेवढं जास्त टाकलं कमी टाकलं काही हरकत नाही, पण कांदा टाका तुम्ही आणि त्याला व्यवस्थित मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स वगैरे करून घेतल्यावर त्याला अर्धा तास, कमीत कमी अर्धा तास त्याला पीठ भिजू द्यायचं आहे, जेणेकरून आपले जे डोसे आहेत ते अजून छान जाळीदार होणार आहेत एकदम मस्तपैकी. तर आता आपण त्याला ठेवून दिलं आहे बाजूला. तर आपल्याला आता करायचं आहे की रस कसं बनवायचं आहे. तर रस जास्त कोणतंही आंबे का असत नाही. जर तुम्हाला व्यवस्थित घट्ट रस पाहिजे तर तुम्हाला करायचं आहे, वरचं जे साल आहे, हे माझ्याकडे बादाम आंबे आणलेले आहेत, तर त्याच्यामध्ये घट्ट राहून जातं. त्याच्यामधली वरचं मी साल काढून घेतलेलं आहे आणि जे मधलं
पार्ट आहे ते मी चाकूने त्याला कट करून मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहे. मिक्सरमध्ये फिरवल्याने घट्ट होऊन जातं आमरस, एकदम खूप छान लागतो. आता हे पूर्ण मी जसं आहे पूर्ण काढून घेतलेलं आहे बघा. आणि जे साल आहे त्याला जे थोडंफार आंबा राहतो ते पण मी व्यवस्थित चम्मचनी काढून घेतलेला आहे, जेणेकरून त्याला धुवायची गरज पडणार नाही आपल्याला. तर मी पूर्ण त्याचा जे गर आहे ते छानपैकी काढून घेतलेला आहे सगळ्या सालीमधून. नक्की ट्राय करा एकदा, खूप छान लागणार आहे. आणि आमची आधीची रेसिपी ते पण बघा, खूप छान छान व्हिडिओज आम्ही टाकलेले आहे. आणि आता टाकायचं आहे त्याच्यामध्ये साखर. आंबा कितीही गोड असू दे, पण त्याच्यामध्ये जर आपल्याला साखर नाही टाकलं तर त्याच्या स्वीटनेस येतच नाही. त्याच्यामुळे थोडंसं साखर आणि मीठ पण टाकायचं आहे. मीठ टाकून बघा तुम्ही, त्याची टेस्ट वाढून जाते. बघा आता हे एकदम सुंदर पेस्ट आपल्याला झालेलं आहे, खूप छान. त्याच्यामध्ये कितीही पाणी टाका तुम्ही. मिक्सरच्या भांड्यामध्ये करायचा एक फायदा असो असतो की त्याच्यामध्ये तुम्ही कितीही पाणी टाका, ते जे रस आहे तुमचं घट्टच होणार आहे, पातळ नाही होणार. आणि जर तुम्ही हाताने त्याला पिळून करणार आहे तर थोडंसुद्धा पाणी जर टाकलं ना तर ते पातळ होऊन जातं. त्याच्यामुळे मी सहसा जे आहे ते खूप मी करतच नाही असं हाताने हे करून, मी मिक्सरमध्येच काढते, म्हणजे रस आपलं घट्ट होऊन जातं छानपैकी. आता आपल्याला हे डोसा बॅटर आपल्याला छानपैकी भिजलेला आहे. तरी पण मी 15 मिनटंच ठेवलेलं आहे, कारण लेकरांना भूक लागली होती. तुम्ही अर्धा तास त्याला मस्त भिजू द्या, अजून जाळीदार येतील तुमचे, माझ्यापेक्षा अजून जाळीदार येणार आहेत डोसे म्हणा किंवा धिरडे म्हणला जातं ह्याला. तर किती छानपैकी ह्याला आलेला आहे ह्याचा कलरसुद्धा, आणि मस्त जाळीदार फुगलेली आहे बघा 15 मिनटातच. तर तुम्ही नक्की करा आणि त्याला एन्जॉय करा. मराठवाड्यात तर जास्त असंच राहतं की जावई लोकांना किंवा जे पाहुणे आले तेव्हा जास्त धिरडेच बनवलं जातात. तर ते खूप स्पेशल एक डिश मानली जाते मराठवाड्यामध्ये. तर खूप म्हणजे 2-3 दिवसाला हे रिपीट त्यांच्याकडे डिश होतं. तर तुम्ही ट्राय करा आणि मला सांगा की तुमचे धिरडे कसे झालेले आहेत. माझी तर धिरडे इकडे तयार आहे, मी जाते आता खायला. तुम्ही पण बघा आणि तुम्ही पण तयार करून मस्त त्याला एन्जॉय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय.